लगीन झाला दिवसापासून बघते मी, रोज भांडण होत आहेत तुमची। मैं तुला सांगितलं होतं ना, एक वेळ शत्रूवर विश्वास ठेव, पण तुझ्या बापावर नको ठेवस। आता मला नाही वाटत ह्यातनं तुझी सुटका होईल असं। आधी मलाही असंच वाटत होतं, पण पुण्यात माझा एक मित्र आहे, खूप खूप चांगला वकील आहे तो, ऍडव्होकेट केदार सोमण, खूप चांगला कायदेशीर सल्लागार आहे। मी विचार करतोय त्याच्याकडूनच मदत घेईल आणि मला विश्वास आहे तुम्हाला नक्कीच मदत करेल। अरे मग वाट कसली बघतोस, लगेच फोन लाव की त्याला, मोकळा होयात ना। मैं देते फोन। विष्णु, काय म्हणला रे तुझा मित्र? आई तो मला म्हणाला की माझं लग्न झोपेत झालं का जागा असताना याच्याशी कोर्टाला काहीच घेणं देणं नाही, कायदा फक्त पुरावा बघतो, त्यामुळे आता जर नारायणी पासून सुटका करून घ्यायची असेल तर ती कायद्यानेच। म्हणजे कस? तेच तर त्यांनी मला सांगितलं, जवळजवळ यादीच दिली आहे सगळ्याची। शक्य तो तिला चुका करायला, चार चौकात भांडायला भाग पाडायचं, आणि नारायणीचा स्वभाव आता तिला हे सगळं करायला भाग पाडावं नाही लागणार, ती आपणूनच हे करेल, पण तिचं हे वागणं मोबाईलवर रेकॉर्ड करायचं। त्यानं काय होईल ते त्यालाच माहिती, पण त्यांनी हे करायला सांगितलं हे नक्की। तू इतक्या खालच्या थराला जाशील असं मला कधीच वाटलं नव्हतं। माझे फोन उचलायला तुला वेळ नाहीये, पहिला फोन करायला तुझ्याकडे वेळ आहे। केदार म्हणाला तसं नारायणीला शाब्दिक आणि शारीरिक हिंसेसाठी उकसवलं पाहिजे। आणि सांग, माझा फोन का उचलत नव्हता? कम ऑन डार्लिंग, असं काय करतेस? अगं मी कामात होतो आणि मी काम आपल्या संसारासाठीच करतोय ना। इतकं सगळं बोलताना लाज नाही वाटत ना? लग्नानंतर तुझी नाटकं चालूच आहेत। आधी मला सांग, तू हिला फोन का करतोस? तुझा ना काहीतरी गैरसमज होतोय नारा। बघ, ती तुमच्याच घरात राहते, त्यामुळे मग तुम्ही जर कोणी फोन उचलला नाहीत ना तर मग मला तिला फोन करावा लागतो। अरे पण तिलाच का? अगं तिलाच कुठे, पंढरीलाही? मी आत्ता पण पंढरीलाच फोन केलाय। ती रोगात माझ्याशी खेळ खेळू नकोस नारायणी। हे बघ, संसार हा दोघांच्या जीवावर चालतो, तू जर माझ्यावर असा संशय घेतलास तर मग मी तरी काय करायचं ना? खड्ड्यात गेला तुझा संसार। अशीच विक्षिप्त वागत राहा माझ्याशी, कारण तू जर अशी वागली नाहीस तर मी तुला असं वागायला भाग पाडेन। वीरला कारण नसताना चिडवू नकोस, कारण नसताना त्याला दुखवू नकोस, कळलं? तू त्याच्याशी खूप चांगलं वाग, इतकं चांगलं वाग की तुझ्याशी वाईट वागताना त्याला अपराध्यासारखं वाटलं पाहिजे, असाच संसार करायचा असतो। मी तुझ्या वडिलांबरोबर असाच संसार केला, त्यांच्याशी कायम चांगली वागत आले, म्हणूनच आमचा संसार आजपर्यंत टिकलाय, नाहीतर त्या चंद्रकलेने त्यांना कधीच नादाला लावलं होतं। अगदी तसंच त्या आनंदीने वीरला नादाला लावलं, म्हणूनच मी सांगते अगदी तसंच वाग। अजून एक गोष्ट, त्यांनी तुझ्या समोर जरी त्या पोरीला मिठी मारली ना तरी तू शांत राहा, अशी वागत राहिलीस ना तर तुझ्या या वागण्याचा मला जास्त त्रास होईल। पिंजरा।